सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा. वंदन भावे करीतसे, नमन माझे हंसवाहिनी. वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी. भावार्थवाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाशरूपा तू सहजानंदा. स्तोत्र लिहावया शक्ती दे मजला, विनंती तुझ लागी. चरित्र वासवी कन्यका मातेचे, इसवी सनापूर्वी झाले येथे. आज ता गायत स्मरती भक्त तिचे, काय वर्णू थोरवी. अवतार हे वारंवार, होती पृथ्वी तलावर. सांभाळावया सत्शक्तीचा भार, कृपाळू परमेश्वर ते येती. नारी आणि पुरुष हे कदापि नव्हे भिन्न, एका परब्रह्माचे स्वरूप शिवशक्ती जाणावे. समाधी नामे सत्पुरुष, ब्रह्मदेवाने ग्रंथ लिहविला त्यांचे कडून. धर्म आणि कर्तव्ये ग्रंथ थोर, जाहला प्रसिद्ध त्रिलोकी. ऐसी कीर्ती त्यांची अपार, परी संतुष्ट नवते कार्ये करुण. शरण गेला सुमेध ऋषी करुण, म्हणे कार्य व्हावे अलौकिक मज कडुनी. सुमेध ऋषीनी जानुनी तळमळ, समाधीसी केला उपदेश त्वरित. विष्णूचे तप करावे त्वा पूर्ण, फल येई त्याला गोनी. विष्णूचे तप करिता समाधीने, विष्णू प्रसन्न झाले त्या कारणे. म्हणाले इच्छित फळ मिळेल तुझ लागोनी, पुढील जन्मी. हेच समाधी ऋषी, पुढील जन्मी झाले कुसुम श्रेष्ठी. राज्य मिळाले पेनुगुंडाचे, सत्कार्य पुढचे करण्या लागी. राणी ही तशीच सत्वगुणी, नामे कुसुमांबा प्रसिद्ध जगी. राज्ये चालविती प्रेमे, सुख संतुष्टता प्रजे लागी. परी अपत्य नवते त्यासी, दुःख बहु मानसी. आकाशवाणी ऐकली एके दिनी, पुत्र कामेष्ठी यज्ञ करण्या लागी. झाला संतोष बहु भयतासी, पाचारिले विद्वानांसी. यज्ञ उचित काली केला असे पूर्ण भावे. फल त्या यज्ञाचे, आशीर्वाद फले साचे. कुसुमांबा प्रसविली जुळे, विरूपाक्ष वासवी रूपे. विरूपाक्ष झाला मोठा, विवाह योग्य वया इतुका. सुलक्षणी भार्या मिळाली, विवाह ठरला आनंदे. पिता कुसुम श्रेष्ठीने, विचारले बहु आदरेसी. म्हणाले तुझाही विवाह व्हावा, संतोष देण्या आम्हासी. वासवी तत्क्षणी उत्तरली, बाबा विवाहाची चिंता करू नये मानसी. मी अवतरले इथे विशेष कारणालागी, सोडावी चिंता माझी. पाहुणी तिचा निर्धार, पिता संतोषला पार. म्हणे पाहुया हिचे कौतुक, प्राप्त झाली यज्ञफले. एकदा काय घडले, ऐकावे चरित्र वासवीचे. कराया जे आली पृथ्वी तलावर, एकाग्रमन करुणी. राजा विष्णुवर्धन मोठा, शेजारी राष्ट्राचा करता. पेनुगुंडा राज्य त्याचे मांडलिक, लोभ झाला हरण्याचा. भेद घेण्या गेला पेनुगुंडासी, भेटला कुसुम श्रेष्ठीसी. दृष्टी गेली वासवीकडे, म्हणे मी लग्न करीन येसी. परतला आपुल्या राज्यात, प्रधानासी कळवी मात. म्हणे घेऊनी जावे निरोप, कुसुम श्रेष्ठीकडे माझा.
त्याची कन्या मानसी, बहु आवडली मजसी. विवाह करून द्यावा तियेसी, म्हणे विष्णुवर्धन. कुसुमश्रेष्ठीला निरोप मिळाला, राजा झाला चिंताक्रांत. मनी म्हणे वासविसी, कसे वधू ही वार्ता. वासवीला सांगता विष्णुवर्धनाचा संदेश. वासवी हसली पित्या समवेत, म्हणे धाडा निरोप तया लागी. वासवी नाही करणार लग्न कधी, तिचा आग्रह आहे आधीपासोनी. मनात ठेवू नये अढी, समजोनी घ्यावे. परी राजा विष्णुवर्धन, क्षत्रिय म्हणून राजस. न ऐके वासवीचा संकेत, रजोगुणी प्रकृती. रजोगुणास न मिळता सात्विकतेची जोड. तमोगुण जवळीच, तया ढकलितो तमोगुणासी. हा शास्त्र कथित भाग. विष्णुवर्धन संतापला, म्हणाला पेनुगुंडावर चाल करा. वासवीसी जबरी करा, विवाह करण्या मज लागी. न होई ऐसे जर, करा पेनुगुंडाचा संहार. तमा बाळगू नये फार, आज्ञा ती माझी. इतरांकरवी कळला विष्णुवर्धनाचा कोप. वासवी म्हणे पित्यास, चिंता नको मानसी. न डगमगता घेऊन निर्णय, पित्यासी म्हणे आदर राखोन. आपण एवढेच करावे, बोलवावी महासभा गोत्रजांची. राज्यातील सर्व गोत्रज आले महासभेसी राजाज्ञा म्हणून. वासवीने केला उपदेश, त्या समयी सर्वाते. संकटांची जाणीव देवोनी, म्हणाली गोत्रजाला गोनी. मज सवे कोण कोण येईल, उद्धरावया समाजाते. ऐकोणी निर्धार वासवीचा, रूप पाहोनी शक्तीचा. 102 गोत्रज म्हणती श्रद्धे, आहोत आम्ही तुझ्या सवे. वडलांसी म्हणे वासवी, करा यज्ञ कुंडे 103 गोदावरी काठी. धडा शिकविते दुष्टा लागोनी, जगा उद्धराया. वासवीचे शक्तिरूप, पाहुनी पिता झाला विस्मित. पाहता निर्धार तियेचा, केली आज्ञा कुंडे तयार करण्याची. 102 गोत्रांचे ज्येष्ठ, यज्ञकुंडाजवळी केले उभे जाणून. ऐकवी सर्वा लागून, कर्तव्य प्रत्येकाचे. म्हणाली हा हिंसेचा लढा, जिंकू आपण तो सकळा. अहिंसे पुढे हिंसेचे न चाले कदापि, विश्वास तो ठेवा. जसजसा विष्णुवर्धन येई जवळी, आपण उडी घेऊ यज्ञाला गोनी. कळता वार्ता त्यासी, बहु पश्चाताप होईल त्याते. पुढची त्याची पिढी, होईल भक्त या कार्याला गोनी. परस्त्रीच्या वाटेन जाणार कधी, प्रजा तुमची आमची. कथा घडल्या गणित, स्त्री सजा क्षणी मानेल दुश्चित. सन्मान न करी जो नर स्त्रियेचे, निपात होईल त्याचा. पुढच्या पिढ्यांना करोनी अधिकोपदेश, झाली अवतार कार्य कराया सिद्ध. म्हणे सर्वांनी उड्या घ्या त्वरित, पेटत्या यज्ञकुंडी. ही अकल्पित वार्ता कळताच, विष्णुवर्धन झाला खजिल. म्हणे माझे पाप भयंकर, काय केले स्त्रीलोभा लागी. पश्चाताप दग्ध होऊनी, परतू लागला स्वराज्य मार्गानी. परंतु मार्गातच मुकला प्राणा लागी. घेतला धडा सर्वांनी, ईश्वरी करणी आहे बहु थोर.
जैसे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर, हेच सांगती ऋषीवर. श्रद्धा सो द्यावी सदैव, पित्याच्या मृत्यूची वार्ता. कळली पुत्रा ते तत्क्षणी, म्हणाला योग्य नाही केले पित्याने, कलंक कुलावरी. तत्क्षणी निरोप धाडिला विरूपाक्षाकडे, म्हणे पित्याच्या दुष्कृतीचा पांग फेडाया कारणे. येतो मी भेटीसी, विनंती स्वीकारावी कृपावंते. वासवीचा भाऊ विरूपाक्ष, कुसुमश्रेष्ठीच्या त्यागानंतर, बसला पेनुगुंडाच्या राज्यावर, वारसा भोगण्या आनंदे. विरूपाक्षासी निरोप दिला दूतांनी त्वरित, राजा नरेंद्राचा कराया सत्कार. निघाला सीमेकडे, इतके घडोनी दुःख, विरूपाक्ष येता समोर. नरेंद्राला लाज वाटली फार, केला खेद प्रगट. वासवी तुमची बहीण, होती वाहेश्वरी अवतार. धडा शिकविला आम्हा ते, स्वतः बलिदान स्वीकारुणी. धन्य धन्य वासवी कन्यका, सर्व गातील तिचा थोर महिमा. सवेकशे दोन कुलवंतांचा, युगानुयुगे. एकची इच्छा करावी पूर्ण, पेनुगुंडा राज्यात. वासवीचे भव्य अमरमंदिर, बांधतो पूर्ण श्रद्धेने. तव राज्याच्या सीमा वाढवीन, संरक्षण सदा करीन. धनधान्यही विपुल राहील, प्रजेलागी येथे. न करता फार उशीर, उभविले वासवीचे मंदिर. जगत्कार्य झाले पूर्ण, वासवी कन्यका मातेचे. हे अवतार कार्य, आर्यवैश्य कोमटी समाजात. चिरंतर राहील शाश्वत, गुणमहिमा वासवीचा. तिच्या बलिदाने समाज, होईल सुसंपन्न. आपुल्या व्यवहाराने जगाते जिंकिल, शंका नसे मुळी. आर्यवैश्य कोमटी समाज, सर्वा लागी भूषण. नम्र होईल सर्वत्र, कार्य वासवीचे करण्या लागी. हे वासवी कन्यका मातेचे चरित्र, गाईल जो परम भक्त. त्यासी कमी न पडे समाधान सौख्य, हा आशीर्वाद वासवीचा. पूजा समयी वाचावे हे स्तोत्र, तसेच दैनिक कार्यातून वेळ काढून. न करावा आळस सत्कार्याचा, ईश्वरेच्छा बलियसी. यावर निष्ठा ठेवूनी, सत्कर्म करीत राहावे जगी. धर्म नसे दुसरा, हे स्तोत्र करोणी संपूर्ण. विनवितो माता वासवीसी चित्तपूर्ण, करावी कुले कीर्तिवंत सर्वांची. सकल देवादिकांनो, विनवितो भक्त तुमचा प्रेमे. न बिघडावे मन लोभा लागी, मन असता निष्कलंक. मार्ग मिळतो सुंदर, श्रद्धा ठेवूया आपण सर्व पायाशी वासवीच्या. हे 68व्यांचे स्तोत्र, श्री वासवी कन्यका मातेसी समर्पुण. स्तोत्र करतो पूर्ण, वारंवार नमस्कार तिये लागी. श्रीमाता कन्यकार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.